नमस्ते, मी शैलास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला स्ट्रॉबेरी आईस्क्रीम बनवायचं आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 10 स्ट्रॉबेरी घेतले, 1 वाटी म्हशीचं कच्चं दूध लागेल, पाव वाटी पिठी साखर, पाव वाटी मिल्क पावडर आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर लागेल. दुधामध्ये ह्या सगळ्या वस्तू आपण टाकून गरम करून घ्यायचं आहे. दूध घट्ट झालं की उतरवून घ्यायचं आहे. फ्रेश क्रीम 250 ml आहे. हे पूर्ण लागणार आहे आपल्याला. हे 1.5 वाटी होतं, या वाटीने 1.5 वाटी होतं. पाव वाटी आपल्याला कंडेन्स्ड मिल्क लागेल. रेड कलर घेतला मी, फक्त 2 थेंब लागणार. रोज आणि गुलकंदचं इसेन्स आहे, पाव चमचा टाकायचं आहे. टोप घेतलाय. हे जे आपण म्हशीचं दूध घेतलंय 1 वाटी कच्चं दूध आहे, ते ओतून घ्यायचं. पिठी साखर पाव वाटी, मिल्क पावडर पाव वाटी आणि 1 चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घेतला. हे सगळं पहिल्यांदा आपण गॅस चालू करायचा नाहीये, खालीच टोप ठेवून त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे टोप. आता हे दूध 2-4 मिनिटं फक्त आपल्याला उकळून घ्यायचं आहे. कळ आला, उकळलं दूध की गॅस बंद करायचा आहे. म्हणजे कॉर्नफ्लॉवर टाकल्यानं आपण दूध घट्ट होणार आहे. पूर्ण थंड करायचं आहे. उकळून झालं की गॅस बंद करायचा. नंतर पूर्ण थंड करायचं आहे आणि गाळणीवर गाळून घ्यायचं आहे आणि मग त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. आता फक्त 5 मिनिटं लागणार आहे दूध उकळायला. दुधामध्ये आपण मिल्क पावडर, पिठी साखर आणि कॉर्नफ्लॉवर टाकून गॅसवर ठेवलाय टोप. आता 5 मिनिटं झाली की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. दूध घट्ट होणार, मग गॅस बंद करायचा आहे. दूध, कॉर्नफ्लॉवर, मिल्क पावडर आणि पिठी साखर हे आपण उकळून घेतलं मिश्रण दुधाचं. पूर्ण गार झाल्यानंतर हे बघा, खाली असं एक बाउल घ्यायचा, त्याच्यावर चाळणी ठेवून हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण गार झाल्यानंतरच करायचं आहे, म्हणजे गुठळ्या राहायला नको आपल्या मिश्रणामध्ये, म्हणून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे फ्रेश क्रीम आपण 1.5 वाटी घेतलंय. हे पहिल्यांदा फेटून घ्यायचं आहे आपल्याला. क्रीम एकदम गार असायला हवं. फ्रीजरमध्ये ठेवायचं 1 तास तरी अगोदर आणि मग काढून घेतल्यानंतर लगेच आपल्याला ब्लेंडरने फेटून घ्यायचं आहे. फेटून झाल्यानंतर हे मिश्रण जे आपण दुधाचं मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. नंतर हे बघा, स्ट्रॉबेरी मी अशी कापून घेतली आहे. स्ट्रॉबेरी पण आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. हे कंडेन्स्ड मिल्क आहे, पाव वाटी घेतलं आपण, ते पण टाकायचं आहे. हे बघा, हा रेड कलर आहे. हे 2 ते 3 ड्रॉप्स आपल्याला घ्यायचे आहेत. हा इसेन्स आहे, रोज अँड गुलकंद असा इसेन्स आहे, तो पण आपल्याला 3 थेंब घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. पहिल्यांदा क्रीम फेटून घेऊया. हे फ्रेश क्रीम आपण 1.5 वाटी घेतलेला आहे, 250 ml घेतलं. आता आपण फेटून घेऊया. फ्रेश क्रीम आपण फेटून घेतलंय. त्याच्यामध्ये आता आपण स्ट्रॉबेरी कापून घेतले, ते टाकूया. कस्टर्ड मिल्क टाकूया. दूध, मिल्क पावडर, पिठी साखर आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेलं, उकळवून घेतलं होतं, ते मिश्रण गाळून घेतलंय चाळणीवर आपण. हा कलर 2 थेंब आपल्याला टाकायचा आहे. हा रोज गुलकंद इसेन्स आहे, 3 थेंब टाकला आपण. रेड कलर आहे, 2 थेंब टाकायचे. आता हे परत आपण ब्लेंडरने मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. किती छान कलर आलाय बघा. आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे. छान आपलं मिश्रण फेटून झालंय. आपलं स्ट्रॉबेरी आईस्क्रीमचं मिश्रण तयार आहे. बघा किती छान कलर वाटतोय. आता आपण हे बघा, असं चौकोन एक डबा घेतलाय मी आणि घट्ट झाकण लागेल असा डबा घ्यायचा आपल्याला. त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून घेऊया आईस्क्रीमचं. आता हा मी बटर पेपर घेतलाय, तो आपल्याला डब्यावर ठेवायचा आहे आणि झाकण लावायचं आहे. बटर पेपर ह्याच्यासाठी की बर्फ आतमध्ये साठायला नको आपल्या आईस्क्रीममध्ये, म्हणून. आणि आपल्याला झाकण, एकदम घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे. आईस्क्रीम आपल्याला 7 ते 8 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, नाहीतर रात्रभर ठेवलं तरी पण चालेल. आपलं स्ट्रॉबेरी आईस्क्रीम तयार आहे. आता आपण सर्व करूया. आपलं स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आपण सर्व केलं आहे. माझी ही रेसिपी स्ट्रॉबेरी आईस्क्रीमची तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.